त्याचबरोबर या मॅचचा मॅन ऑफ द मॅचचा पुरस्कार आपला दिला जाईल. दादा पवार यांचा सन्मान आम्ही या ठिकाणी मुख्य व्यासपीठावरती करतोय. मॅच चालू करा प्लीज. ओ इथे मात्र यॉर्क पद्धतीचा चेंडू लगेचच जाणार आहोत मॅच कडे. सँडी सर कंटिन्यू. थँक्स संतोष, थँक्यू सो मच. 32 शिराळा आणि उपक्ष आहे Y11. तगडा मुकाबला अपेक्षित आहे. शरद कोंडाळकर, दॅट इज द लवली ग्रेट ऑलराऊंडर ऑफ द नवी मुंबई. यावेळी खेळताना मात्र दिसतोय, आपण जर विचार केला सर या ठिकाणी ज्येष्ठ क्रिकेट आमचे सहकारी मित्र धनाल लोहार यांचा सन्मान आम्ही मुख्य व्यासपीठावरती करतोय. गॅम काढायची होती कॉर्कमधून, परंतु येते मध्ये नेत्र दीपक सुरेख क्षेत्ररक्षण पाहण्यामध्ये इनसाइड सर करतो ऑफसाइड ऑफस्टम. पुन्हा ते चेंडू होता, ड्राईव्ह केला होता बॅटला कम्प्लिटली दाखवण्यात चेहरा, ड्राईव्ह केलं होतं, गॅप मात्र मिळाल नाही. सिंगल मात्र मिळते, सिंगल ने खातं खोलतो सुरज पाटील. सुरज पाटील आणि सुहास चव्हाण धुमाकूळ घातला होता सुरज पाटीलने मागच्या मॅच मध्ये. गोलंदाज मार्गावर Y11 करून गोलंदाज येतोय. सेमी फायनलचा मॅच क्रमांक दुसरा, सेकंड सेमी फायनल. फटका चांगला आहे, फटका चांगला आहे. वन बाउन्स, टू बाउन्स, क्रॉस द बाउंड्री, द डीप कव्हर पॉइंट. काय फटका होता यार, ग्लोरियसली हिट. यावेळी बॅट मधून आला तडाखा, नेत्रदीपक फटका. क्रिकेटचं माधुर्य दाखवलं, सुंदर माधुर्य या फटक्यावरती. चेंडू सीमापार, 4 रन. बॅट मधून सुहास चव्हाणच्या बॅट मधून. एवढे धावसंख्या जाते पुढे 5. दोन चेंडू आतापर्यंत संतोष झालेले आहे. टॉस जिंकल्यानंतर पहिल्यांदा क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला यावेळेला पाहिलं तर Y11 आणि गोलंदाज टाकताना शरद कोंडाळकर. सुपर सुपर बॉलिंग, जे या पद्धतीने दोन चेंडू डिलिव्हर केले होते, अफुलातून बॉलिंग केली होती आणि सातत्यपूर्व एक तालुका लेवल खुल्या गटातील अनेक स्पर्धा खेळताना आपण शरद कोंडाळकरला पाहतोय. परंतु तदनंतर अगदी तिसऱ्या चेंडूवरती मात्र हल्ला बोल केलाय कव्हर, एक्स्ट्रा कव्हरच्या डोक्यावरून. काय फटका, अगदी वीरेंद्र सेवकची स्टाईल मध्ये खेळलेला फटका. अगदी वन बाउन्स, टू बाउन्स, सीमारेषा पार गेला 4 धावांसाठी. चांगली बॅटिंग करावी लागेल कारण तुमच्या समोर संघ आहे Y11. प्रेक्षणीय सामन्यांमध्ये सर्वात जास्त संघ कोणता जिंकला असेल तर तो संघ आहे Y11 आणि त्याच्या विरोधामध्ये तुम्ही खेळताय तर तुम्हाला चांगली धावसंख्या स्कोरबोर्ड वरती लावावी लागेल. चला स्पीडअप करायला लागेल. अखेरचा मॅच आहे सेमी फायनल दुसरी. पहिली सेमी फायनल अर्थातच पाहिली पाटण 11 आणि त्याच्या विरुद्धात अर्थातच टीम होता Zawli 11. तर Zawli 11 मात्र आपला रस्ता क्लिअर केलाय, पोहोचले फायनलमध्ये. 8 तालुक्यामध्ये चालला घमासान, त्यामध्ये सेमी फायनल क्रमांक दुसरा. 32 शिराळा 11 विपक्ष Y11. बॅटिंग करताना यावेळेला आपण पाहतोय अर्थातच 32 शिराळा. सुरज आणि सुहास आहे, सुरज पाटील आणि सुहास चव्हाण आहेत आघाडीचे गोलंदाज. मार्गावर मँडेडील पावचं पहिलं ओव्हर टाकताना शरद कोंडाळकर Y11 कडून 5 ओव्हरच्या मॅच मध्ये एक स्लिप ही तैनात केले शरद साठी. शरद लवली यॉर्कर, परफेक्टली बिंदा, दॅट ग्रेट यॉर्क. हा क्रिकेटचा मुख्य असर वापरलाय बोल. काय तडाखा, मात्र अक्षरशः बॅट आपटायला लागली, इनरला लागून गेलं, शॉर्ट स्क्वेअर लेगला. धाव मिळते 1-1 ने, धावसंख्या पुढे जाते 32 शिराळा. बिनगडी बाद 7 धावा, 7 लॉस ऑफ द 9 विकेट. 5 चेंडू आता पुढे टाकलेत. खरोखर एक तिसऱ्या चेंडूचा जर विचार सोडला, अफलातून गोलंदाज मॅनपंप रेनावले, रेनावले गावचा सितारा गोलंदाजी टाकतो यावेळेला खेळताना Y11. ग्रेट यार, सुपरबली, गुड फिल्डिंग इज देअर, चांगलं क्षेत्ररक्षण, परंतु एक धाव मात्र रोखू शकला नाही संतोष. काय षटकाची समाप्ती केलं, दॅट इज अ ग्लोरियसली नपितेली गेंदबाजी. सटीक लाईन लेनवर जखडून ठेवलं सुरज पाटील आणि सुहास चव्हाण सारख्या एक विस्फोटक फलंदाज. काय मत असेल या गोलंदाजीबद्दल शरदच्या? नक्कीच सर, आणि ज्या पद्धतीने आपण गोलंदाजी पाहिली, तुम्ही अगदी टेनिस बॉल क्रिकेट पहा, लेदर बॉल क्रिकेट पहा, परंतु सर जर हे षटक तुम्ही पूर्ण पाहिलं, 6 च्या 6 चेंडू पाहिले, तर यामधले यॉर्क लेनचे चेंडू किती होते? तर जवळपास 5 चेंडू होते. आणि अशा प्रकारची गोलंदाजी मला तर वाटतंय शक्य नाही, ते शक्य करून दाखवतोय मिस्टर शरद कोंडाळकर. येस, खरोखरच तारीफ करायला लागेल, बरोबर म्हणलं. 6 चेंडूपैकी एक्झॅक्टली 5 डिलिव्हरी इज परफेक्ट यॉर्क.
आणि त्या अनुषंगाने धाव मात्र रोखण्यामध्ये सफळ झाला, यश मिळालं शरद कोंडाळकरला. एक वरचा खेळ संपला 32-13 ने धावा जमावल्या बिनगडे बाद 8. इथून थोडासा स्पीडअप करायला, 5 ओव्हरचे मॅच आहे, 60-65 धावा अपेक्षित असतील कारण मजबूत फलंदाजीसाठी ओळखला जातो वाई 11. दुसरा ओव्हरचा पहिला चेंडू, ग्रेट शॉट, परफेक्टली इन ऍक्शन मध्ये पाहायला मिळाला फलंदाज. व्हॉट अ स्ट्रोक यार, इथे उडवून दिलं काऊ कॉर्नर, दॅट इज अ बेहतरीन शॉट. धमाकाला बॅटमन सुहास पाटील, सुहास चव्हाण, या सुहासला मध्ये पारितोषिक देण्यात आलं शंकरदादा मोहिते यांच्याकडून 1 रुपये 500. ते ओव्हर अखेरचं टाकलं होतं सावर आणि सावर ओव्हर मध्ये इम्प्रेस केलं होतं शंकरदादा मोहिते यांना. नक्कीच सर, पिकअप शॉट होता, जसं डिलिव्हर झाला मिडल ऑफ द बॅट केला, अगदी आउट ऑफ द पार्क मारला. पुन्हा एकदा दशरथ कोंडाळकर, ओहो इथे मात्र क्रिकेटचं मादक सौंदर्य दाखवताना, यस सुहासच्या बॅट मधून येतोय बॅक टू बॅक हा खणखणीत दणदणीत चौकार. सर काय बात आहे, यस सुपर्ब शॉट यार. हा आहे करोंगली गावचा हा ब्रँडचा ब्रँड चौकार. काही फलंदाजी अपेक्षित असेल कारण मोठा संघ, अमित वाडकर आहे एका बाजूला, त्याच संघामध्ये 37 सनस, त्याच्यानंतर पाहिलं तर आणखीन एक विचार केला तर विशाल चोरगे, हे 3 फलंदाज असत संतोष देसाई साहेब, ते काही करू शकतात. नक्कीच सर, या अगोदरचा चेंडू जर आपण पाहिलं तर ऑन साईडला खेळला होता, त्यानंतर या चेंडूला मात्र ऑफ साईडला कव्हर एक्स्ट्रा कव्हरच्या डोक्यावरून उडवलं होतं. हा क्लास आहे सर. येस डेफिनेटली क्लास बदलला ते पाहिलं. येस चेंडू जिंकेल का शत्रक्षांना बीट करेल, इथे चेंडूला हरवण्यामध्ये यश मिळालं, दॅट इज अ लवली फिल्डिंग. सूर्य शत्रक्षणाचा नजारा पाहायला मिळला, दरम्यान ताळमेळ चांगला होता. इथे पारितोषिक पुन्हा एकदा आलाय आदरणीय आमच्या शंकरदादा मोहितेंकडून, जो फलंदाज 32 शिळाला यांच्याकडून खेळतोय, तर फलंदाज सलग 3 चौकार 3 षटकार मारले तर 1 रुपये 501. शंकरदादाजी मोहिते, थँक सो मच शंकरदादा मोहिते. इथे 20 धावसंख्या लागते स्कोरवरती, 3 चेंडू आता पटकले, हे ओव्हर चांगले मिळाले, चांगला चेंडू आहे, ॲब्सोल्युटली फुलंत चेंडू, दॅट इज अ लवली बॉलिंग यार. बायचा इशारा पोहोचवतात अडाऊ जी जे अंपायर आहेत, 6-4-2 त्याच्यानंतर मिळते हे लेग बाय. धावसंख्या स्कोरमध्ये पोहोचते 32 शिराला, टॉस हरल्यानंतर बॅटिंग करतात प्रथमता, बिनगडीबाद 21, धावसंख्या लागणाऱ्याला मिळेल. संतोष, नक्कीच सर, ज्या पद्धतीने सुहास बॅटिंग करतोय आणि ज्या पद्धतीने फॉर्म मध्ये आहे त्याच्यासाठी पारितोषिक सुद्धा येत आहे. दशरथ वाडकर निघतोय बॉलिंग ट्रॅकवरून, ओहो इथे मात्र स्विंग आणि एस वेग, वेग आणि वेग पाहायला मिळतोय. दशरथ वाडकर बोरगावचा तुफखाना आहे हा, ज्या पद्धतीने अनेकदा अनेक मॅचेस मध्ये, मग अगदी केएसके वाई असो, केएसके पाटण, केएसके जावली, अनेकदा अनेक मॅचेस जिंकून देणारा बॉलर कोण असेल तर दशरथ वाडकर. महत्वपूर्ण मॅच आहे, सेमीफायनल क्रमांक 2 तुम्ही पाहताय, असोसिएशन चॅम्पियनचषक 2022 ही स्पर्धा अनुभवताय कोपरी नवी मुंबई या ठिकाण. अतिशय दर्जेदार, अतिशय देखणं, अतिशय नेत्रदीपक आयोजन आणि या आयोजनामध्ये मात्र सेमीफायनल क्रमांक 2, एका बाजूला 32 शिराळा 11 तर एका बाजूला पाटण वाई 11. इथे मात्र स्लॅश करण्याचा प्रयत्न केलाय, पहिल्या स्लिप मधून चेंडू डिलिव्हर होईल एका धावेसाठी. इथे मात्र षटक क्रमांक 2 समाप्त होत आहे आणि मात्र धावा स्कोरबोर्ड वरती लागतायत, 22 धावा स्कोरबोर्ड वरती लागतायत. 11 सरासरी आहे या ठिकाणी, परंतु वाई अगेन्स्ट तुम्ही ज्या ज्या वेळेस बॅटिंग करता त्या त्या वेळेस अपेक्षेप्रमाणे तुम्हाला 10-15 धावा सर एक्स्ट्रा ठेवाव्या लागतात, कारण तिथे आहे मिस्टर सतीश बबन सनस. डेफिनेटली अमित वाडकर त्याला साथ चांगली देऊ शकतो, त्याच्यानंतर विचार करता विशाल चोरगे. 3 फलंदाज 5 ओव्हरमध्ये एखाद्या 2 ओव्हरमध्ये सामना फिनिश करू शकतो, अपेक्षा 65 धावा 60-65 डेफिनेटली इज अ टफ टार्गेट. काय होईल सांगणं आहे, अलग पाहिलं तर 55 मे बी, जर 11 धावांच्या सरासरी गेले तर 5 ओव्हरमध्ये अपेक्षित आहे, पण त्याच्यानंतर तुम्ही जसं म्हणला 15 धावा एक्स्ट्रा टोटल जाईल बरोबर टफ टार्गेटमध्ये. नक्कीच सर, जर विचार केला तर 60 आणि 65 मध्ये टार्गेट अपेक्षित आहे 32 शिराळा 11 संघाकडून, कारण बॅटिंग ऑर्डर आहे अमित वाडकर, विशाल चोरगे आणि सध्याच्या घडीला सर्वात जास्त फॉर्म मध्ये असणारा खेळाडू अभित चोरट आणि नो डाऊट सतीश सनस. नवी मुंबईला त्यांनी दाखवून दिले त्याची बॅटिंग, सातारा जिल्ह्याला त्यांनी बॅटिंग दाखवले. आज मात्र असोसिएशन चॅम्पियनचषक 2022 क्लास पाहायला मिळेल. नक्कीच होते चेंडू, मात्र ब्रह्मास्त्र वापरण्याचा योग करण्याचा प्रयत्न निसफल ठरला, वाईल्ड प्लस 1 असा दिशेपासून भरकटला आहे हा चेंडू. गोलंदाज टाकताना आहे गोलंदाज विशाल भंगे,
वाइट प्लस सुमन अशा दोन धावा गेल्यानंतर स्कोर पोती 32 सिरला बिनगडी बाद 24 सूरज आणि इकडे समोर तीन चेंडू मध्ये 14 धावा चुकले होते आणि एक फ्लाइंग स्टार्ट मिळून ते मागच्या मॅच मध्ये सूरज पाटील ने हाच फटका हाच फटका या फटक्याने मात्र त्याने तमाम प्रेक्षकांना जवळ आकर्षित केलं होतं आणि मंत्रमुग्ध केलं होतं त्यात फटक्याने मात्र शॉट ऑन पुट पूल इज सक्सेसफुल वंडरफुल छेर जर पाहिलं तर या हा बॉल खराब नव्हता ज्या पद्धतीने आपण पाहतो की रोहित शर्मा अगदी गुडलेनची चेंडू सुद्धा पुल करू शकतो त्या पद्धतीचा हा फटका होता अगदी चांगला चेंडू होता परंतु त्याला पिकअप अगदी परफेक्ट केले टायमिंग खूप महत्वाचं आहे सर क्रिकेटमध्ये हा क्लास दाखवताना सूरज पाटील मैदानाच्या आतमध्ये असोसिएशन चॅम्पियन ट्रॉफी 2022 मध्ये ऍब्सोल्युटली तुम्ही जिकर केल्यास रोहित शर्मा एक्झॅक्टली माझ्या तोंडात तेच नाव निघणार होतं संतोषजी आणि नेमकं तुम्ही हेरलं व्हॉट अ स्ट्रोक यार परफेक्टली बॅलन्स बॅटलिप इज मॅग्निफिसेंटली अँड मनगटला तुम्ही जी ताकद होती बरोबर योग्य वेळेला जुळून आले फेकून दिलं डीप मिड विकेटच्या बरोबर वरून पाहण्याशिवाय दुसरं गत्यंतर नव्हतं छेरन सूरज पाटील काय बॅटिंग करतोय पहा ही जोडी सर फोडणं गरजेचं असेल जर वाई 11 या संघाला जर हा सामना जिंकायचा असेल तर एल्लापूरचा गावचा हा खेळाडू काय नाव गावाचं नाव तालुक्याचं नाव गाजवताना प्रॉपर टायमिंग आहे प्रॉपर टायमिंग व्हॉट अ लवली लवली सुपर डुपर कॅच कॅचेस विन द मॅचेस मी जिकर करतो तो विशाल चौरगे क्या बॅलन्स आहे सुपर सुपर लिटिक ॲथलेटिक नाही तर क्रिकेट आहे पण ॲथलेटिकडे आम्हाला धावला धावला नाही तर कॅच पकडली आणि जो अक्षरशः धुमाकूळ घालत होता त्याला पाठवलं तंबूच्या असरेला फर्स्ट विकेट इज बॅक टू द पेमेंट सूरज गॉन नक्कीच सर वाई तालुक्याचा विराट कोहली या नावाने संबोधला जाणारा हा खेळाडू विशाल चोरगे आज मात्र अफलातून झेल टिपतोय क्रीडारसिक क्रीडाप्रेमींची मन जिंकतोय बाउंड्री लाईन टाळ्यांचा जो गजेर झाला क्लास दाखवून दिला मॅन फ्रॉम जांभळी विशाल चोरगे ग्रेट यार आणि टाळ्यांचा निश्चित हकदार आहे कारण तेथे सीमारेषेत होतं जरा तरी पाऊल सेमीमीटर जो सेंटीमीटरचा फरक होता मी म्हणेन नॉट इंचेस सेंटीमीटरने जर इकडे तिकडे झालं डेफिनेटली इट्स आउट ऑफ द पार्क चरण येस विशाल वनगे वेग वेग आणि वेग पाहायला मिळतोय परंतु पंच या ठिकाणी डिसिजन कळवतायत वाईट बॉल आणि एक अतिरिक्त धावाच्या दोन धावा स्कोरबोर्ड मध्ये ऍड केल्या जातील धावसंख्या एकदा आपण सांगूया सर स्कोरबोर्ड होती धावसंख्या लागले 32 धावा स्कोरबोर्ड होती लागले षटक क्रमांक यस सुहास इथे मात्र स्लोअर पद्धतीचा चेंडू ऑफस्टंपच्या बाहेर पिच केलाय काय बॉलिंग केली जाते बा कमबॅक केलंय नक्कीच इथे कारण षटकार आला तदनंतर महत्वपूर्ण विकेट होती विशाल चोरगेने आपला अफलातून झेल टिपला आपली कामगिरी आपला क्लास तिथे दाखवून दिला तदनंतर विशाल भनगे मैदानाच्या आतमध्ये अतिशय चांगली बॉलिंग करतोय यस सुवासला हा चेंडू यस इथे मात्र वीरेंद्र सेहवागच्या स्टाईल मध्ये हा फटका केलाय परंतु इथे काय करतंय चेंडू मात्र सीमारेषेपार चार धावांसाठी जाईल सुवास मात्र कंटिन्यू आपला क्लास दाखवतोय सुपर क्लास क्लासला तर मी तोड नाही दॅट इज अ लार्ज अबाउट क्लास आहे परंतु विचार केलाय गॅप कॉर्नरमध्ये यश मिळते परफेक्टली गॅप का शॉट बनवला अँड सेकंदाच्या वेळामध्ये त्याने स्ट्रोक बदलला हा स्ट्रोक तो मिड विकेटला फेकून देऊ शकला असता बरोबर पाहिले डीप कव्हर पॉइंटला क्षेत्ररक्षण खाली आहे व्हॉट अ शॉट आहे जस्ट लाईक द बँक चान्स लारा यस नक्कीच विशाल भनगे टू सुवास ओहो दांडी गुण होते यु मिस आई डेफिनेटली हिल मोठी विकेट तंबूच्या असरेला सर काय म्हणाल खरोखर या क्षणाला कारण स्लॉगिंग होऊन याच्यानंतर होणे बाकी होतं आणि त्यावेळेला एकदम जम बसलेला फलंदाज त्या स्लॉगिंग होऊनला थांबला गरज होत्या थोडी घाई केली स्वीट स्वीट फटका आहे लागला तर आबाद आणि हुकला तर बर्बाद बर्बाद तो करून गेला हा चेंडू दांडी गोल करताना ऍब्सोल्युटली इज अ शॉर्ट सिलेक्शन ऍब्सोल्युटली रॉंग मी म्हणेन कारण याच्यानंतर त्याला दादागिरी दाखवण्याची सुवर्ण संधी होती मोठमोठे फटके त्याच्या बॅट मधून येणार होते नक्कीच सर चुकी चुकी आणि चुकी करताना हा खेळाडू मात्र संघ अडचणीत येऊ शकतो का हे पुढे समजेल कारण न्यू बॅट्समन मैदानाच्या आतमध्ये आलाय काही चेंडू त्याला फेस करावे लागतील आणि तदनंतर आक्रमण करावं लागेल परंतु हे सेट बॅट्समन तंबूच्या असरेला गेला ही जमेची बाजू असेल वाई 11 संघासाठी येस डेफिनेटली संतोष कमबॅक करण्याची संधी आहे मेमरे वाई 11 कारण जम बसल्या फलंदाज परतलाय इन डगआउट तीन विकेटचं पतन झालेलं आहे दोन विकेट गेलेले आहेत धावा स्कोरबोर्डवरती 36 धावा पाच वर्षी मॅच हा ओर क्रमांक आहे तिसरा अमर मराठे मराठे वाडी आणि निखिल आसकट आहे रंजन वाडी
स्टेअर केलं हलक्या त्याने त्याला दिशा दिली बॅकपट पॉईंटच्या ठिकाणी सिंगल मिळते आणि इथे मात्र बॅटने आला असं शशी साटम. एक वेळचा खेळ पाहिला तर चर्चा करूयात. अंपायर अंपायर आहे शशी साटम, त्या बॅट मधून ते फ्लिक ऑफ द रिस्ट होते, बॅटचा आवाज, ते मनगटा ते जादू एवढी असेल की राहुल सारखा इलेव्हन मुंबई टीम एवढी तगडी होती. तर तगडी टीम मध्ये आमच्या शशी साटम खेळायचे, दॅट इज अ लवली क्रिकेटर. एंड ऑफ द थर्ड ओव्हर, तीन ओव्हरचा खेळ संपलाय. पहिल्यांदा बॅटिंग करताना टॉस हारल्यानंतर 32 धावा केल्या, तर दोन गडी बाद 37 37 धावा. 12 चेंडू मध्ये काय होईल सांगणं कठीण आहे, त्यामध्ये पुन्हा जाऊया ऐकण्यासाठी. ही संकल्पना ज्यांच्या डोक्यामधून आलंय ते आहेत कॉमेंट्री बॉक्स मध्ये संतोष देसाई. थँक्यू सर. आणि नक्की ज्या ज्या वेळेस एस के क्रीडापतीच्या मॅचेस मोठ्या मॅचेस असतात, अगदी प्रीमियर लीग असेल, आणि नक्कीच के एस के कडून पहिला कॉल जातो नक्कीच कोपर खेळण्याचे आमचे लाडके भूमिपुत्र संदीप म्हात्रे, संतोष म्हात्रे सर अर्थातच सँडी सर आज आमच्या समवेत आहेत. आमचं सौभाग्य आहे की आम्ही सरांबरोबर या ठिकाणी समालोचन करतोय. ग्रेट कॉमेंटेटर नवी मुंबई. आता मात्र गोलंदाजी मार्कवरती पुन्हा एकदा एक नामांकित खेळाडू, ज्या पद्धतीने आपण पाहतो की खुल्या गटातील अनेक स्पर्धा हा खेळाडू खेळलाय, डेनिस इलेव्हन कडून आपण त्यांना खेळताना पाहिलंय, आणि ज्या ज्या वेळेस अमित वाडकर यांची चर्चा होते त्या त्यावेळेस त्यांच्या इंटरव्ह्यू मधला एक किस्सा मात्र नेहमी गाजलाय. तो किस्सा नक्कीच येणाऱ्या काळात येणाऱ्या बॉल्स मध्ये मी तुम्हाला सांगेल. पहिला चेंडू डिलिव्हर करतोय अमित वाडकर अमर मराठेसाठी. इथे मात्र बॅकफुटला गेले, समोरच्या दिशेने कळावचा होता, डायरेक्ट हिट ची संधी उकले अमित वाडकर. यस, डायरेक्ट हिट होते, नक्कीच अमर मराठेला परतावं लागत होतं. आणि नक्कीच सर महत्वपूर्ण किस्सा आहे, त्यांचा इंटरव्ह्यू निलेश सरांनी घेतला होता. अगदी स्वतःच लग्न असताना दुपारी 2 5 लग्न होतं, दुपारी 2 मात्र मॅच खेळत होते. ती मॅच संपल्यानंतर लग्नासाठी ते गेले. म्हणजे क्रिकेट बद्दल सर काय प्रेम असेल, काय म्हणाले या खेळाडूशी? सानाजींचे आठवण येते, आधी लग्न कोंडाण्याचं मग मजा राहायचं, आधी प्राधान्य प्रायोरिटी इज एक्सप्लेटली क्रिकेट, त्याच्यानंतर लग्न. किस्सा मग तंतोतंत जोडतो अमित वाडकर. येस नक्कीच. येस पुन्हा एकदा हा फॉली चेंडू याला पुल करायचं होतं. चेंडूने मात्र जर पडल्यानंतर अगदी उसळ घेतली. पहिल्या स्लिप मध्ये कॅप्टन स्वतः आहेत त्या ठिकाणी. एक धाव तर नक्कीच वाजवले, जसं आपण पाहतोय क्रिकेटचा थरार, क्रिकेटचा महासंग्राम. सेमीफायनल क्रमांक 2 पाहताय तुम्ही, वाई 11 अगेन्स्ट 32 11. अमित वाडकर निघतायत. ओ, इथे स्लोअर पद्धतीचा चेंडू हलक्या हाताने फेकलाय, अगदी फिंगर रोल केले होते. एक मात्र लेग बाईच्या रूपामध्ये एक धाव मिळेल. आणि जसं शशी साटम सरांचं सरांनी कौतुक केलं, त्याचबरोबर खऱ्या अर्थानं सर के एस के प्रतिष्ठान आणि सातत्यपूर्ण सात वर्ष आडाव सर असतील, शशी साटम सर असतील, कल्याणजी घोरपडे सर असतील, एवढे वैती सर असतील, अनेक खुल्या गटातील मोठमोठ्या स्पर्धा करत असताना सुद्धा के एस के प्रतिष्ठानसाठी स्पेशल वेळ दिला जातो, तर कौतुक करेन आमच्या पंचांचं निश्चित. आणि तुमचं प्रेम आहे तसं, हे प्रेम दिल्याने वाढतं, माणसकी काय असतं ते निश्चित शिकण्यासारखं आहे. आणि एक आवर्जून गोष्ट होती मला समजली, ज्या ज्या गोलंदाजांना थ्रो केलंय त्याने एक चक्का शब्द काढला नाही, ही शिस्त आहे. हा एक अंपायर वरती असलेला विश्वास, रिस्पेक्ट, डेफिनेटली हा गुण घेण्यासारखा आहे निश्चित या स्पर्धेमध्ये. नक्कीच जसं आपण पाहतोय कौतुक करतोय पंचांचं. अमित वाडकर अतिशय चांगली गोलंदाजी करतोय, 4 हाताळलेत आतापर्यंत, 10 मात्र खर्च केलेत अमित वाडकरनी, फक्त 3 खर्च केलेत, हा क्लास आहे. ओहो, इथे मात्र बॅट फुटला गेले, मोठा फटका खेळलाय, परंतु इथे मात्र बॅड लक असेल, चेंडू मात्र जातो एका धावेसाठी. येस, धावसंख्या जर पाहिली, स्कोरबोर्ड जर पाहिला तर एकूण धावसंख्या स्कोरबोर्ड वरती लागते 42. चौथ्या नंबरचं षटक हाताळतायत अमित वाडकर, अतिशय चांगली बॉलिंग करतायत आणि नावाला साजेशी. आणि सर नक्कीच एक अतिशय चांगले दर्जेदार व्यक्ती आहेत, त्यांच्याशी तुम्ही कधीही बोला अतिशय रिस्पेक्ट देतात समोरच्याला, एक चांगली क्रिकेटर. नक्कीच पोलीस म्हटलं तर त्याचं भीती, पण अमितला पाहिलं तर तसं एकदम प्रेम, एकदम हास्य चेहऱ्यावर तोंडावर. इथे मात्र काय क्लास दाखवलाय पहा, अप्पलातून फटका, हा पोली चेंडू याला मात्र पिकअप केलंय, फेकून दिलंय आउट ऑफ द पार्क 6 धावसंख्या मात्र अगदी वेगाने पुढे जाते. एकूण धावसंख्या स्कोरबोर्ड वरती लागते 48. ज्याच्या बॅट मधून हा षटकार येतोय तो आहे फलंदाज निखिल आसकट, रांजणवाडी गावचा हा सुपरस्टार क्रिकेटर निखिल आसकट. त्यांनी मात्र दाखवलाय आपला क्लास आणि धावसंख्या मात्र नेऊन ठेवले, एकूण धावसंख्या 48 धावा.
सर जसं आपण सातत्य म्हणजे पहिल्या षटकांपासून आपण बोलतोय की 11-12 रन रेट पाहिजे, इथे मात्र 12 रन रेट ठेवलाय सर. म्हणजे इथे 32 शिराळा आम्ही कमी नाही. वाई एलेव्हने अनेक प्रेक्षणीय मॅच जिंकले असतील, परंतु आम्ही सुद्धा या ठिकाणी असोसिएशन चॅम्पियन ट्रॉफी जिंकण्यासाठी आलोय हे दाखवत असताना 32 शिराळा 11 संघ सर डेफिनेटली डिपेंडेंटली आता हकदार आहेत नक्कीच. 12 धावांच्या सरासरी 48 धावा, शेवटचा ओव्हर आहे 12 धावा झाले म्हणजे डिपेंडेंटली 60. म्हणजे 12 पुढे जाण्याचा प्रयत्न जरूर आहे, स्लॉगिंग ओव्हर आहे, अखेरचा ओव्हर आहे, डेथवर आहे. आणि डेथवर मध्ये आणलंय गोलंदाजासाठी वाई 11 कडून गोलंदाज नितीन सनस. नितीन बबन सनस गोलंदाजी मार्क करते थे, ज्या गोलंदाजाने 29 धावा खाल्यात. परंतु पहा आत्मविश्वास काय असतो हे जर शिकायचं असेल तर नक्कीच सतीश सनस कडून शिका. त्याच बॉलरला 5वं षटक हाताळण्यासाठी दिले, क्या बात आहे. अमर मराठे सेकंडला, ओ ह्या चेंडू खराब, मात्र लाईन लेंथ तुम्हाला करेक्ट करावी लागेल. वाईड प्लस एक. आणि ज्या पद्धतीने आपण पाहतो सतीश सनस यांचे बंधू आहेत, जबाबदारी आहे बंधूची बंधूवरती, कारण स्वतः कॅप्टन बंधू आहेत, वडील सुद्धा त्यांचे खूप मोठे फॅन आहेत बबनदादा सनस. आज मात्र मैदानाच्या आतमध्ये नितीन सनस. ओ येथे मात्र फुलटॉस सेंड, आणि मात्र या फुलटॉसला फेकून दिले मैदानाच्या बाहेर 6 धावांसाठी. अमर मराठे ब्रँडेड फटका, मराठवाडे गावचा हा सितारा आज मात्र कोपरी नवी मुंबई गाजवताना. यस सर, नक्कीच संतोष, मी म्हणेन मराठे गावचा हा अमर मराठे मॅचचा हिरो. 21 धावा 2 विकेट, ही डिक्लेअर द मॅन ऑफ द मॅच द फर्स्ट मॅच. त्याच्यानंतर या फलंदाजी लो फुलटॉस होती, कठीण असते उचलणं, कोणून करणं, तोही आउट ऑफ द सीमारेषाच्या बाहेर. एक कठीण गोष्ट त्यांनी सोपी केली, दॅट इज द परफेक्टली मिडल ऑफ द बॅट. आणि नक्कीच स्लॉग ओव्हरचं षटक आहे, आणि त्याच्यावरती मात्र आक्रमण आक्रमण आणि आक्रमण करताना अमर मराठे मराठेवाडी. ओ इथे मात्र स्लोअर पद्धतीचा चेंडू फसवण्याचा प्रयत्न केला, बॅटची एज लागते, नक्की चेंडू जाईल एका धावीसाठी. अमर मराठे बॅटिंग करतोय, बोलिंग ट्रॅकवरती तुम्ही पाहताय नितीन बबन सनस यांना. सह्याद्री स्पोर्टचे सर्वे सर्व आहेत, आज मात्र टीम वाई 11 या संघाकडून खेळतायत. चांगली बोलिंग करावी लागेल, चांगले 4 चेंडू फेकावे लागतील तुम्हाला या मॅच मध्ये. गोलंदाजी मार्कवरती सज्ज झालाय नितीन सनस. अफलातून चेंडू पहा, ऑफ स्टंपच्या बाहेर पिच केला, क्रीज मध्ये डिलिव्हर केलाय सर या चेंडूला. हे सोपं नाही सर. नक्कीच, कारण खूप क्विक डिलिव्हरी, अतिशय जलद मारा, आणि या वेगावर मध्ये स्वार होऊ दिले नाही. मागचा मॅचचा हिरो अमर मराठे, दॅट इज ई लेंथ बरोबर आहे, हा प्रॉपर लाईन अँड लेंथ आहे. या लेंथ चालल्यावर तर धावा रोखाल नक्की सर. मैदानाच्या आतमध्ये दृश्य पाहताय सतीश सनस, मोठे बंधू आहेत, परंतु आज मात्र गरज आली छोट्या बंधूचा सल्ला मोठ्या बंधूला दिला जातोय. क्या चित्र पाहतोय आपण मैदानाच्या आतमध्ये. नितीन सनस इथे मात्र फुलटॉस, फुलटॉसला संधी आहे, आणि या संधीचं सोनं करताना मात्र मिस्टर अमर मराठे क्लास दाखवतोय मैदानाच्या आतमध्ये. याही चेंडूला फेकून दिलंय आउट ऑफ द पार्क 6 धावांसाठी. 64 धावा जे अपेक्षित होते ते धावसंख्या मात्र, मॅच विल बी डेफिनेटली टफ, टफ असेल हा टार्गेट मी म्हणेन संतोष, कारण ज्या वळणदार संध्याकाळचा टाइम आहे, वातावरण डेंजरस होणार बदल. आणि बॉलरचा विचार केला तर अमर माने, येस 32 शिराळामध्ये अमर माने हा माने वाडचा खेळाडू इन झालेला आहे. मागच्या पहिल्या मॅच मध्ये नव्हता. रॅटम रन द विकेट तणबे 11, ओहो हो ये दिशेपासून भरकले, थोडी चूक झाली मी म्हणेन वाईट प्लस 1, कारण ज्या गोलंदाजाने मागच्या मॅच मध्ये 28 धावा तब्बल खर्च केले होते, तो भरोसा. एक तर आपण मॅच जिंकून दिले सतीश सनसने, आपण का न आलो, बिग क्वेश्चन ऍब्सोल्युटली. इथे थोडासा कॅप्टनशिप करताना थोडं मागे गेले मी म्हणेन सतीश सनस डेफिनेटली. येस नितीन, ओ इथे मात्र चांगला चेंडू डिलिव्हर केलाय, परंतु एका दावेसाठी जातील अमर मराठे. त्यांना परत स्ट्राईक घ्यायची आहे का, नाहीये. इथे मात्र एका दावेवरती थांबलेत. जर धावसंख्या जर पाहिली, स्कोरबोर्ड पाहिला, तर एकूण धावसंख्या स्कोरबोर्डवरती लागते ती 67, तब्बल धावा लागल्या जात आहेत. 5 चेंडूचा खेळ समाप्त झालाय, शेवटचा चेंडू असेल स्ट्राईक एंडला. मात्र बॅट्समन आहे अमर माने, सॉरी निखिल आसकट हा खेळाडू, रांजणवाडीचा बॅट्समन. शेवटचा चेंडू शेष, ओ इथे मात्र क्लीन बोल्ड, या चेंडूची गरज होती. शेवटचा चेंडू फेकलाय नितीन सनसने. धावसंख्या स्कोरबोर्डवरती लागते एकूण धावसंख्या 67, 68 धावांचं टार्गेट असेल सेमीफायनल क्रमांक 2 मध्ये सर.
मैच मध्ये धमाल येईल दो मत नाही माझ्यातील मात्र शंका नाहीये. हा चेंडू खूप हुशार आणला या गोष्टीसाठी त्याने अट्ठास केला होता. शेवट मात्र गोड केला त्या अगोदर प्रवास मात्र थोडा कडू होता मी म्हणेन कारण धावसंख्या खूप खोऱ्याने दिल्यात. थोडासा डेथवर्थ मॅचचा मॅच पाहिला जे सर्वात आकर्षण होतं के एस के त्या दरम्यान 8 धावा 9 धावा काढून नव्हते दिला सतीश सणसने आणि तोच या मोठ्या मॅच या अखेरचं ओट टाकण्यासाठी न येता त्याने विश्वास ठेवला नितीन सणसवरती. धावा खर्च केल्या तब्बल 18 नाव स्कोर 67 67 धावा 2 गडी बाद 32 हिराला सेट केला 68 टू विन. जाऊया पुन्हा एकदा संतोष देसाई सो मच सर. द लेजंड क्रिकेटर दत्ता मोहिते सर यांना मी विनंती करेन आपण व्यासपीठावरती या. आपल्याला या ठिकाणी रोख पारितोषिक दिलं जातंय. मॅन ऑफ द मॅचचा पुरस्कार राहिलाय आणि मॅन ऑफ द मॅच सुद्धा दत्ता मोहिते सर आहेत. तर त्यांना विनंती करेन आपण मुख्य व्यासपीठावरती या सर. मॅन ऑफ द मॅचचा पुरस्कार आपल्याला दिला जाईल त्याचबरोबर रोख पारितोषिक सुद्धा आपल्याला दिलं जाईल. दत्ता मोहिते सर प्लीज आपण व्यासपीठावरती या. आपल्याला विनंती असेल 3 विकेट आणि 2 धावा फक्त आणि फक्त खर्च केल्या होत्या. मास्टर खेळाडू सर काय म्हणाल दत्ता मोहिते विषयी सर. सँडी सर एक्सप्रेस मॅन आहे वय वर्ष 43 आणि दत्ताला मी जवळजवळ 15-20 वर्षापर्यंत बघतोय आणि त्याची ती मॅजिक फिगर गावदेवी मैदान जो गाव तो मी कधीच विसरणार नाही. 2 ओव्हर दत्ताने टाकलं होतं त्याच्यामध्ये 1 मेडन होतं 3 धावा आणि 6 विकेट अगेन्स्ट 7-9 मापे वॉट अ स्पेल आणि तोच ठरले या वेळेला असोसिएशन चॅम्पियन ट्रॉफी 2022 चा मॅन ऑफ द मॅच इन सेमीफायनल. गोस टू किरण मेडेकर. त्याचबरोबर एक आणखी एक स्पर्धा आपल्या भेटीला येते ज्यावरती आपण चर्चा करतो. तुम्ही असोसिएशन चॅम्पियन्स ट्रॉफी पाहिली तर यानंतर बापू पार्टी मित्र समूह यांच्या माध्यमातून माननीय आमदार श्रीमंत बाबाराजे महाराज चषक 2022 अर्थात 1 गाव 11 ची चॅम्पियन्स ट्रॉफी तब्बल आपण 8 असोसिएशन त्या चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये खेळवणार आहोत आणि तब्बल एका असोसिएशन मधल्या 4-4 टीम तुम्हाला या स्पर्धेमध्ये खेळताना पाहायला मिळतील येत्या 25-26-27 मार्चला. तर नक्कीच इथे मात्र आपण मागच्या मॅचचा म्हणजे सेमीफायनल क्रमांक 1 चा मॅन ऑफ द मॅचचा पुरस्कार देतोय आणि हा मॅन ऑफ द मॅचचा पुरस्कार आमचे के एस के चे प्रमुख सल्लागार वसंतदा शिंदे यांच्या शुभास्ते मॅन ऑफ द मॅचचा पुरस्कार देतोय. मॅन फ्रॉम सर्जापूर दत्ता मोहिते सरांना या ठिकाणी मॅन ऑफ द मॅचचा पुरस्कार दिला जातोय. अफुल्लातून बोलिंग त्यांनी केली 3 विकेट घेतल्या आणि फक्त 2 धावा खर्च केल्या. क्या बात आहे. सुपर बोलिंग सर सुपर. त्याचबरोबर रोख पारितोषिक सुद्धा दिले जात आहे वसंतदा. हे 1100 रुपयाचं पारितोषिक आहे. आनंद स्मृती यांच्याकडून 600 रुपये आणि 500 रुपये सुधाकर लोहार यांच्याकडून ते पारितोषिक. सर एक फोटो. निलेश सर या इथे. निलेश सर इथे या. दत्ता माहिती योगायोग आपल्या थँक्यू सो मच. दत्ता सरांची नक्कीच चॅट करेन. दत्ता सर एक बॉल लागल्यानंतर तुम्ही मैदानात खेळला तर आज खेळतच राहिला सर. नक्कीच अगदी सर नेहमी इंटरव्ह्यू मध्ये सांगत असतात नेहमी ज्या वेळेला समालोचन करतात त्यावेळेला सांगत असतात की दत्ता सरांच्या अगदी नाकाला चेंडू लागला होता आणि कुठेतरी ते मैदानातून आपण मैदान सोडून चालला होता परंतु त्या ठिकाणी तुमच्या प्रशिक्षकांनी सांगितलं दत्ता तू काय करतोय तुम्ही परत मैदानामध्ये गेला आणि तिथपासून मात्र सातत्यपूर्वक क्रिकेट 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 आणि खेळताय. काय सांगाल त्या किस्साबद्दल. नक्की नक्कीच मी नेट्समध्ये आम्हाला आमचे सर फ्रंट फुटला डिफेन्स कसा करायचा ते शिकवत होते आणि एक पाय फुले टाकून बॉल डिफेन्स करायचं ते आमचं टेक्निक चाललं होतं आणि बॉलरने शॉर्ट बॉल टाकला मी आणि एक पाय पुढे घेऊन समोर गेलो खेळ तर नेमका तोंडावर बॉल लागला गाला आणि नाकाच्या मध्ये तेवढं सुजून वर आलेलं मला दिसत नव्हतं. मी अक्षर रडलो आणि बॅट सोडून बाहेर निघत होतो. माझ्या कोचने मला सांगितलं आता जर तू मैदानाच्या बाहेर गेलास तर उद्यापासून मैदानावर यायचं नाही आणि ह्या किस्स्यामुळे माझं खरंच क्रिकेटचं करिअर एवढं घडलंय त्या सरांना मी शतश नमन करतो. आज ते हयात नाहीत हे आजचं बक्षीस आणि आजचं क्रिकेट माझं त्यांच्यामुळे आहे. खरंच मी त्यांना मिस करतो खूप आजच्या. थँक्यू दत्ता सर. ज्या पद्धतीने आपण पाहत होतो की 1 गाव 11 या फॉर्मॅटमध्ये खेळाडू तिथेच गुंतत जात होते आणि त्यांना कुठेतरी पुढं आणणं गरजेचं होतं तालुका लेवलवरती किंवा जिल्हा लेवलवरती स्पर्धा करणं गरजेचं होतं. पहिल्यांदा या ठिकाणी श्री भैरवनाथ मित्रमंडळ गोगवे गावाकडून ही स्पर्धा येते. या स्पर्धेबद्दल स्पष्ट मत तुमचं.
नक्कीच नक्कीच, हा खूप मोठा प्लॅटफॉर्म दिला आहे तुम्ही लोकांनी, हे तुमच्या लोकांचं आणि कॉमेंटेटर सर्व कॉमेंटेटरचं मी आभार मानतो, कारण ही गोष्ट तुम्ही बोलणं आणि करून दाखवणं याच्यात जमीन आसमानाचा फरक आहे. या लेवलला जर आपले खेळाडू खेळतील तर ओपनच्या क्रिकेटमध्ये निश्चितच आपल्या तालुक्याचं नव्हे तर जिल्ह्याचं नाव रोशन करतील याची मला खात्री आहे. आणि मला जरी संधी उशिरा मिळाली असली या लेवलला खेळायची, तरी आजचे आपले तरुण खेळाडू खूप चांगले खेळत आहेत आणि असेच खेळत राहावेत ही संकल्पना बऱ्याच असोसिएशननी पुढे न्यावी ही माझी इच्छा आहे. आणि आपल्या प्लेयर्सना चांगला प्लॅटफॉर्म द्यावा ही माझी खरोखर मनापासून इच्छा आहे. थँक्यू सो मच. हे होते दत्ता मोहिते सर, मॅन फ्रॉम सर्जापूर, अफलातून बॉलिंग, अफलातून बॉलिंग. 3 विकेट 2 धावा त्यांनी मॅच मध्ये घेतल्या आणि सेमी फायनल घेऊन गेले. सँडी सर, थँक्स संतोष, थँक्यू सो मच, वेल डन, वेल डन दत्ता, वेल रिअली प्राऊड ऑफ यू. वय 43 घेऊन गेला मॅन ऑफ द सेमी फायनलच्या मोठ्या मॅच मध्ये. इथे पोपट पाळेकर शिवरवाडी गावचा गोलंदाज आले हे यावेळेला पाहिलं तर गोलंदाजी टाकताना हे सेमी फायनल क्रमांक 2 32 सिराला कडून राईट आर्म ओव्हर द विकेट, ग्रेट बॉलिंग आहे ऍब्सोल्युटली, दॅट इज द परफेक्ट सुपर्ब स्विंग इन द मिस. गती होती चांगली, स्विंगला मिस झाला आणि सरळ हातामध्ये विकेट किपरच्या सुरेक. यावेळेला पहिला झटका बसला अमित वाडकर, थोडा माझा विचार केला जे अमित वाडकरकडून बरीचशी अपेक्षा होती पण दोन्ही मॅचमध्ये साफ साफ मात्र अनसक्सेसफुल अपेक्षा पदरी पडलं. फ्लिक इन द रिस्ट, दिशा दिली मिटकून दूरवरून सेन्सरेक्षण फील करेल इथे, मात्र एकदा मात्र करताना शरद कोंडाळकर, शरद कोंडाळकर मॅनपंप रेनावले, रेनावले गावचा हा सितारा यार, खेळताना Y11 कडून दडपण आहे, मिळेल दडपण प्रेशर बनवलं मी म्हणेन. पोपट पालेकर मॅनपंप शिवरवाडी या गावचा हा गोलंदाज आहे, यावर खेळताना 32 सिराला तो कोणत्याही गोलंदाजर हॅट्रिक संपादन करतोय. तर शंकरदादा मोहिते यांच्याकडून 501 आणि 32 सिराला असोसिएशनकडून 501, तब्बल 1002 रुपयाचं रोख कॅश पारितोषिक देण्यातील बोलरला. राईट आर्म ओव्हर द विकेट अवे फ्रॉम द बॉडी ऑफ साईड ऑफ स्टंप, चांगली लेन, गुड टप्पा पद्धत, स्विंग इन द मिस, व्हॉट अ बॉलिंग यार. जेवढं कौतुक करावं शिवरवाडीचा गोलंदाज पोपट पालेकर तेवढं कमी असं काय, लाईन अँड लेन 13 पेक्षा थोडी जी सरासरी आहे आणि धावा दिल्या त्या वेळेला फक्त 2. संतोष क्या बात आहे, सुपर सुपर बॉलिंग यार, सुपर बॉलिंग पोपट. ओ इथे मात्र या चेंडूला अगदी उचलून फेकले, हो हो, व्हॉट अ कॅच, व्हॉट अ कॅच, सुपर सुपर कॅच. सर काय म्हणाल, अनबिलिव्हेबल, शरीराला सुहास, ज्याने गोलंदाजी टाकली ज्याने बॅटिंग टाकली हे विसरा माझा क्षेत्ररक्षणपणा. ज्याप्रमाणे पाण्यामध्ये मासली जेम घेते त्या मासलीच्या जेम प्रमाणे वॉट या स्पर्धेतला सर्वात देखणा जेल, सुपर यार, शब्द तुकडे पडता संतोषजी, वॉट अ सुपर दुपर ऑलराउंडर परफॉर्मन्स. 501 रुपये शंकरदादा मोहिते, सुहास चव्हाण, मॅन फ्रॉम करुंगली, काय सेल घेतलाय, उडत हुआ सुहास पाहायला मिळाला सर, उडत हुआ सुहास, ज्या पद्धतीने मासळी, ज्या पद्धतीने एक मासा हवेमध्ये उडतो त्या पद्धतीने, पाण्यामध्ये उडतो त्या पद्धतीने हा झेल टिपलाय, क्या बात आहे. सुहास साठी या ठिकाणी 200 रुपयाचं पारितोषिक येते वसंतदादा शिंदे यांच्याकडून, शंकरदादा मोहिते यांच्या रोख रुपये 501. आणि आताच अक्षय कदमने माहिती दिली नागपंचमी हा सण 32 सिराळांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मोठ्या थाटामाटामध्ये हा सण साजरा केला जातोय. काय छलांग लावले यार, तोड नाही, सर्वात स्पेक्टॅक्युलर अनबिलिव्हेबल कॅचेस, कॅचेस विन द मॅचेस, सामन्यामध्ये कम बॅक करू शकतो कारण यावेळेला जो झेल खेळलाय अर्थात त्याचा फलंदाज राहुल बनगेचा विश्वास बसणार नाही राहुलला का कॅच टिपले काय, व्हॉट अ कॅच यार, हे आकर्षित करतात फिल्डर, दर्जा वाढवता क्रिकेटचा, दर्जा वाढवला मी म्हणेन संतोष. नक्कीच सर, हेच तर क्रिकेट आहे, तालुका लेवल क्रिकेट होणं काय गरजेचं होतं याचं प्रात्यक्षिक मैदानाच्या आतमध्ये दाखवताना मात्र प्रत्येक खेळाडू पोपट. ओ विशाल चोरगेने दाखवलाय क्लास, अगदी स्ट्रेट इटचा फटका, आउट ऑफ द पार्क, आउट ऑफ द स्टेडियम, विशाल चोरगे ब्रँडेड फटका येतोय 6 धावांसाठी. हा फलंदाज स्वस्त बसणार नाही, यावेळेला गरज आहे आणि गरज असते तेव्हा हा गरजेला धावून येतो संकट मोचक. आणि इथे अरुण पाटील याने मात्र या सन्मानाने पोपट पालेकर या गोलंदाजाला रोख रुपये 200 रुपयाचं पारितोषिक देण्यात आलेलं आहे, इम्प्रेस झालेले आहेत. थँक्यू सो मच अरुण पाटील. नक्कीच पोपट पुन्हा एकदा निघतात, इथे मात्र फ्लिक करण्याचा प्रयत्न केला, चेंडू मात्र जाईल 1 धावेसाठी. सर आज जर आजचा दिवस पाहिला तर आज गणेश जयंती आहे
आणि नक्कीच संकटांमध्ये धावून येणारा देव म्हटलं तर गणेश आपण समजतो, परंतु आज मात्र वाई या संघासाठी जर संकटमोचक जर कोण बनेल किंवा त्या ठिकाणी धावून येऊ शकतो तर तो खेळाडू आहे विशाल चोरगे. अनेकदा अनेक मॅचेस अडचणीत असताना त्या मॅच फिनिश करण्याची ताकद कुणाकडे असेल तर विशाल चोरगेकडे. जांभळी गावचा हा सितारा तर एलापूरच गावचा आहे कॅप्टन विजय रेटरेकर. बॉलिंग मार्क सहा फटका आल्यानंतर उत्तुंग फटका सहाना आल्यानंतर मात्र सिंगल दिली, धावसंख्या मात्र पोहोचली एवढे स्कोर बोर्डती. दोन गडी बाद दहा नऊ धावा आहेत. एक टार्गेट 68 धावांचा म्हणजे एवढी स्थिती बेकट आहे, पण खराब सुरुवातीनं दिवस चांगले होऊ शकतात. करंटपर्यंत तुमच्या त्यासाठी मात्र धाडस पाहिजे, ती जिगर पाहिजे, जिगरीचा खेळ करायला लागेल संतोष अभेलेला. नक्कीच ज्या पद्धतीने आपण बॅटिंग ऑर्डर पाहिली तर अतिशय जबरदस्त बॅटिंग ऑर्डर आहे. अगदी नंबर 11 पर्यंत बॅटिंग ऑर्डर असेल तर तो वाई तालुका आहे. आता मात्र मैदानाच्या आतमध्ये पार्टनरशिप बिल्डअप करायला लागेल एवढंच मी म्हणेन चौथ्या विकेटसाठी, कारण अमित वाडकर परतला, राहुल बनगे राहुल राहुल भंगे दोन फलंदाज मात्र स्वस्तात परतले शून्य, त्याच्या दोन्ही फलंदाज शून्यावर. भोपला फोडण्याची संधी दिली नाही, अडचण आहे त्या संघ, पण शरद कोंडारकर जमला त्याला साथ दिली विषयाच डेफिनेटली मॅच बनेल. नक्कीच गोलंदाजी मार्क होती स्वतः कॅप्टन विजय रेटरेकर येताना पाहायला मिळतो. अतिशय चांगले खेळाडू आहेत, नावाजलेले खेळाडू आहेत आणि महत्वपूर्ण भूमिका असेल अगदी षटक क्रमांक 2. स्ट्राईक एंडला मात्र बॅट्समन पाहताय विशाल चोरगे, P2 पॉवर प्ले 2 षटक टाकतायत विजय रेटरेकर. इथे मात्र मोठा फटका खेळायचा होता, अपील केली जाते परंतु डायरेक्ट हिटचा प्रयत्न केला, दुसऱ्या दावेसाठी जात आहेत का. आणि इथे मात्र पंचांचा इशारा येणं बाकी, या चेंडूवरती किती धावा, येस लेग बाईच्या रूपामध्ये एकच धाव या ठिकाणी स्कोरबोर्ड होती अंकित होईल. स्कोरबोर्ड जर पाहिला तर एकूण धावा लागतायत स्कोरबोर्ड वरती, 7 धावांचा खेळ या ठिकाणी, 7 चेंडूंचा खेळ समाप्त झालाय आणि 10 धावा मात्र 2 आहेत का, 2 धावा म्हणजे 11 धावा. तर इथे पारितोषिक कॅश प्राईज जाहीर झालेलं आहे. जो जो झेल टिपला सुवासरे त्याबद्दल बेहद खुश झालेले आमचे संजय दादा पाटील. रोख रुपये 500 झेल निश्चित होता, तो क्लासिकल झेल स्लाइस केला. इथे मला फुलंते चेंडू, दॅट इज अ लवली स्ट्रोक, बट सिंगल इज देअर. इथे धावा पोहोचते स्कोरवरती 68 धावांना उत्तर देताना वाई संघ अडचणीने 2 झटके देणार फक्त 12. या विचार केला तर विजय रेटरेकर गोलंदाज कॅप्टन आहे एलापूर गावचा सितारा. 32 सिरालाकडून गोलंदाज कॅप्टनशिप करताना हे मोठा मान आहे विजय रेटरेसाठी. गोलंदाज बदल करतोय, बदलून गेल्यानंतर आतापर्यंत चेंडू टाकले त्याने 4. 2 चेंडूचा खेळ पाहिला मँडेट पावचा, 2 ओव्हर 5 ओव्हर धावा मिळवायचे आहेत संपूर्ण हे सेमीफायनल जिंकण्यासाठी. 68 धावा विजय रेटरेकर, लेफ्ट हँड राऊंड द विकेट, बॅटचा आउट साईड इज, बॅटचा आउट साईड लागलाय, मिळेल फक्त 1 या धावचे फटका चुकल्यानंतर जोरदार मारण्याचा प्रयास केला होता. 13 धावा आणि 2 गडी बाद. आदरणीय सन्माननीय गणपतदादा सनस सरपंच बोरगाव यांच्याकडून प्रति षटकाराला विशाल चोरगेसाठी सर 500 रुपयाचं पारितोषिक येतोय. म्हणजे इथे मात्र विशाल चोरगेला क्लास दाखवावा लागेल, परंतु त्यांच्या समोर आहेत कॅप्टन विजय रेटरेकर्स. डेफिनेटली अस्तित्वाची लढाई मी म्हणेन. प्रत्येक गावातून तर एक एक तालुक्यामध्ये हिरे रती मारती जमले. इथे पुन्हा एकदा मिस टायमिंग, चांगला वर म्हणे कॅप्टनचं. ऑफसाइड ऑफ स्टंडा ठेवला, किंचितस मध्ये वळण घेतलं आणि त्या वळण इज अ गिफ्ट ऑफ द गॉड. हे देवाने देणगी देणगी दिलेला आहे, योग्य दिशा असेल तर देणग्याचा तुम्ही चांगला वापर करू शकता. मिडल वरून चेंडू सरळ बॅट ऑफसाइडला निघून जातो आणि तिथेच एज लागते, स्लिप नव्हती, सुरक्षित फटका गेला घोषित क्षेत्रात. सिंगल मिळते, ओव्हरची समाप्ती. 2 ओव्हरचा खेळ संपला, 7 धावांची सरासरीने धावा जमवल्यात. 68 संख्येला उत्तर देताना वाई 11-14. याच्यानंतर प्रवास कठीण आहे पण अशक्य नाही, एव्हरीथिंग इज पॉसिबल इन क्रिकेट म्हटलं जातं. नक्की सर, क्रिकेट इज अ गेम ऑफ चान्स, तुमचंच वाक्य परत तुम्हालाच. क्रिकेट इज अ गेम ऑफ चान्स आणि जसं आपण पाहतोय 54 धावांची गरज आहे, चेंडू बाकी असतील 18 चेंडू 54 धावा. समीकरण या ठिकाणी जर पाहिलं तर या लेवलचं क्रिकेट आहे, तालुका लेवलचं क्रिकेट आहे. 100-120 गावातून 11 खेळाडू आलेत, म्हणजे इथे ताकद असणार प्रत्येक खेळाडूमध्ये. परंतु ज्या ज्या वेळेस वाई तालुक्याने ज्या ज्या वेळेस चेस करायला गेले त्या त्यावेळेस अनेक मोठमोठ्या धावसंख्या सर चेस केल्या. ही मॅच अजूनही संपलेली नाही, कारण शेवटच्या चेंडूपर्यंत वाई 11 हा संघ ही मॅच सर सोडणार नाही. सँडी सर, डेफिनेटली आत्परचा इतिहास आहे, डेफिनेटली आम्ही त्याचा साक्षीदार आहोत.
कीर्तिमान केलाय आणि शरद कोंडाळकर मॅन पॉइंट वेणावले आणि विशाल चौडगे अकोशी ही जोडी जमली दोन गावांच्या या खेळाडूंची तर सामना उद्ध्वस्त करू शकतात. मागच्या मॅचचा हिरो मराठे वाडीचा अमर मराठे एंथ बॉलिंग मार 18 चेंडू आणि 54 धावा राईट आर्म उर्द विकेट कडक बॉलर ऍब्सोल्युटली हा क्लास आहे मराठे गावचा अमर मराठेचा. का चेंडूला गुड्डन टप्पलमधून राईज झाला राईज झाला इथं प्रथम गेम सुगंधित दरवळीत करणारा चेंडू गला विकेट घेऊच्या हातात. व्हॉट अ लवली बॉलिंग संतोष. सुपर सुपर सर ज्या पद्धतीने तुम्ही समालोचन करताय मला तर असं वाटतंय की तुम्हीच बोला सगळं सर काय अगदी मन अगदी मोहित करणारं समालोचन ऐकायला मिळते सर. परंतु शुक्रवारचा दिवस आहे गर्दी जर तुम्ही पाहिली तर पूर्ण मैदान या ठिकाणी प्रेक्षकांनी भरलंय पैसा वसूल मॅच प्रत्येक मॅच पैसा वसूल पाहायला मिळते प्रेक्षकांना. डेफिनेटली आणि त्याच लाडक्या प्रेक्षकांचं आम्ही असोसिएशन चॅम्पियन ट्रॉफी 2022 मध्ये मनाच्या अंतकरणामध्ये हार्दिक स्वागत करीत आहोत. पहिला चेंडू अतिशय दर्जेदार टाकला सफल होणा चेंडू हवेत काय कॅश पकडली यार विरुद्ध दिशेने जाताना झेल पकडणे अवघड असतं. डेफिनेटली दॅट इज द फुल्ली मार्क्स टू द गिवन द हिरो ऑफ द मराठे वाडी अमर मराठे. विकेट मिळाल ती बेस्ट किमती शरद कोंडाळ गॉन ए बॅक इन टू द पॅव्हिलियन. गळी क्रमांक तिसरा वाई 11 बाद होताना शरद कोंडाळकर जी आशा होती ती आशा मात्र खूप निराशामध्ये परतच जातोय तंबूच्या असायला. काय म्हणेल शरद कोंडाळकर विचार केला तर मराठेवाडीचा हा अमर मराठेबद्दल दोन शब्द संतोष. नाही अफुलातून अप्रतिम गोलंदाजी सर तुम्ही जसं सांगितलं ज्या पद्धतीने तो चेंडू रिलीज करतो आणि त्याचे चेंडू पडल्यानंतर ज्या पद्धतीने बाउन्स होत आहेत जे परफ्युम डिलिव्हरी सांगितली काय क्लास गोलंदाजी करतोय मन जिंकली सर. आज 32 शिराळा 11 संघाने ज्या पद्धतीने बॅटिंग केली आणि तदनंतर बॉलिंग करतायत आतापर्यंतच्या मॅचमध्ये 32 शिराळा 11 पुढे आहे. सँडी सर डेफिनेटली इज द फ्रंट फुटवर आहे मी म्हणेन सामन्यामध्ये मजबूत कट्ट बाजू बनवले 16 चेंडू आणि 54 धावा. कठीण आहे वातावरणाचा विचार केलाय पण एखादा जर फलंदाज घुसला तुटून पडला तर शक्य आहे. मजबूत बाद्यांच्या इथे काय ताकद आहे ऑन द राईज व्हॉट अ सरप्राईज यार व्हॉट अ सरप्राईज यार फटका षटका बॅकफुटवर जाताना ऑन द राईज तोही सन्मानित जागेने वाडी डिपेक्षा कबक व्हॉट अ स्ट्रोक यार स्ट्रोक बद्दल संतोष चरण. नक्कीच नक्कीच सर जांभळीगाव यस जांभळीगावचा हा खेळाडू आणि अनेकदा आपण पाहिले की ज्या पद्धतीने ऑन साईड टेनिस क्रिकेटमध्ये जास्त फटके ऑन साईडला खेळले जातात परंतु त्याच्या विरोध दिशेत जर आपण पाहिलं तर विशाल चोरगे ऑफ साईडला चांगले फटके खेळतो त्यातला एक हा फटका होता क्लास दाखवून दिला अमर मराठे. इथे मात्र फुल टॉस चेंडू होता उकलेत संधी होती सर या चेंडूला आउट ऑफ द पार्क फेकायचं होतं सर तुम्ही हसताय सर खूपच संधी होती त्यामध्ये मोठा फटका अति घाई संकट नाहीत अगोदर सफल होणार आहे हे सफल तर तुमच्या वेगळ्या परफेक्ट टायमिंगला जोडणं गरजेचं आहे. ताकद जबरदस्त आहे टायमिंग जबरदस्त आहे पण तो वेळ लावता तो आउट ऑफ द पार्क फेकण्यासाठी कंप्लिटली मिस द टायमिंग. येस पुन्हा एकदा अमर मराठे बॉलिंग ट्रॅकवरती निघतोय विशाल चोरगेसाठी महत्वपूर्ण चेंडू. ओ याही चेंडूला कव्हर एक्स्ट्रा कव्हरच्या डोक्यावरून बॅकअप आहे त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक जातील फेक केली जाईल तोपर्यंत मात्र गुड रनिंग बिटवीन द विकेट दोन धावा कंप्लीट केल्या जात आहेत. सुपर सुपर चांगलं क्रिकेट पाहायला मिळतंय. इथे मात्र गणेशजी वाडकर साहेब बोरगाव यांच्याकडून 3 षटकाराला 1000 पारितोषिक येत आहे. क्या बात आहे सर पैशांचा पाऊस पडला जातोय तुम्हाला परफॉर्मन्स दाखवायचा आहे पैसे घेऊन जायचे एटीएम खोलले पैसे लुटायचे सर सेन्सेक्स वाले तितकीच दर्जेदार सन्मानाचे स्वभाव आहे त्यामुळे प्रत्येक सपोर्टर कट्टर सपोर्टर समर्थक बाजी लावणार पैसे नाही तर पारितोषिकाच्या रूपाने शाबासकीची मिळणार आहे थापा पाठीवर मिळेल संतोष सिंगल मिळेल एंडाबा 3 खेळ संपलाय उत्तर आहे फक्त 23 धावा 68 मधला टार्गेट येणार चेंडू 12 चेंडू मध्ये मनमायच्या आहेत 45 धावा काय सामना गेल्यावर वाई सारख्या तगड्या संघाची ही स्थिती या मोठ्या मंचावर या मोठ्या जबरदस्त असोसिएशनच्या चॅम्पियन ट्रॉफी होईल ही कदापि मात्र आशा नव्हती अनएक्सपेक्टेड होते मी आणि जर ज्या पद्धतीने सातत्यपूर्व हे 10 जर चर्चा पाहिली तर सर चॅम्पियन ट्रॉफीचा दावेदार संघ जर म्हटला जात होता कारण त्याचं कारणही होतं कारण प्रेक्षणीय मॅच सर्वात जास्त संघ कोणता जिंकला असेल तर वाई आणि वाई संघाला या ठिकाणी जास्तीत जास्त चॅम्पियन ट्रॉफीचा दावेदार मानला जाता होता परंतु त्या संघाला कुठेतरी बॅकफुटला कुठेतरी अडचणीत आणताना 32
शिराळा इलेव्हन संघ आपल्याला पाहायला मिळतोय. अजूनही मॅच संपलेली नाही, 12 चेंडू 43-45 धावांची गरज आहे. अमर माने गोलंदाजी मार्गवरती सज्ज झालाय. मानेवाडीचा खेळाडू इथे मात्र लेग साईडला चेंडू जाईल एका धावेसाठी. अभि चोरड आता मात्र मैदानाच्या आतमध्ये आलाय. 11 चेंडू 44 धावांची गरज असेल या मॅच मध्ये वाई इलेव्हन संघाला. आणि तन्वी इलेव्हन कोपरकरने येस अक्षय कदम चांगली माहिती. आणि सत्यत्तर पहिले बऱ्याच वेळेला गोलंदाजाने फळंदाजाने अतिशय वन डे एकदम मात्र येस अडव जे एकदम मिळते धावसंख्या जाते 24 वरती. येणार चेंडू 11 चेंडू आणि अमर माने ओ इथे मात्र हवेमध्ये बॅट स्विंग केले. पंचांकडे दाद मागितली जाते. इथे मात्र नॉट आउट. अभि चोरट खूप मोठं नाव आहे. अगदी हल्लीच्या 1-2 वर्षामध्ये अतिशय चांगल्या फॉर्म मध्ये कुंडली गावचा हा टेनिस बॉल क्रिकेटचा सितारा जसं मी सातत्यपूर्व सांगतोय. सांगवी बारामतीची स्पर्धा त्यांनी गाजवले. पहिल्या मॅच मध्ये तुटून पडला सर के एस के इलेव्हन मात्र गरज आहे. संतोष तुझे शब्द त्याने खरे ठरवले. निश्चितच जे आव्हान दिले ते बारामती ते खेळले. त्यांनी 7-4 षटकांनी माझे उत्तुंग षटकार ठोकून इथे तो दादागिरी करत आहे. पण यावेळी क्षण आहे तीच विस्फोटक खेळायची ती एक्सप्लोजिव्ह इनिंगची गरज आहे अभिकडून. 10 चेंडू आणि 47. बिग विकेट 32 शिराळा. अडचणी अजून वाढत वाढत गेल्या. मुख पुढे संकटात आला या वेळेला वाई इलेव्हन. तो प्रमुख दावेदार होता या सिरीज मध्ये या चॅम्पियन्स ट्रॉफी असोसिन. परंतु काय होतो पहा. क्रिकेट हा असा सैड्याच्या रंगापाने बदलत जातो त्याचं जिवंत उदाहरण आहे. मी म्हणेन संतोषजी काय म्हणता. सुभव बॉलिंग सर. काय बॉलिंग अमर माने करतोय पहा. ज्या पद्धतीने जर आपण पाहिलं तर अभि चोरटला रूम हवा असतो म्हणजे तो जास्तीत जास्त ऑफ साईडला खेळण्याचा प्रयत्न केला. जसा जसा तो बॅकफुटला जातोय त्या पद्धतीने चेंडू सर रिलीज केले जातात. अमर माने क्लास दाखवतोय सर. काय म्हणा सुपर माने वाडी गावचा अमर माने खरोखर क्लास दर्जेदार गोलंदाजी. आणि विचार केला तर पूर्ण ज्या चेंडू गोलंदाजी टाकल्या तर परफेक्ट यॉर्क. तन्वी इलेव्हन कडून पॉवर प्लेचं वळ टाकणार गोलंदाज आहे. गोलंदाज म्हणून नाव आहे अमर माने. लेफ्ट हँड ओव्हर द विकेट. हेलिकॉप्टर प्रॉपर उडाला नाही. हवे मध्ये पडला आणि तिथेच मात्र आणखी एक झटका. काय बॉलिंग आहे. ही दुर्दशा या प्रकारची एकदम खराब होईल या कोणत्याही प्रेक्षकाला या कोणत्याही खेळाडूला मात्र अपेक्षित नव्हता. अनअपेक्षित अनएक्सपेक्टेड मॅच. खरा प्रदर्शन मी म्हणे माई इलेव्हन. 68 धावसंख्येला दबला गेला. शरद कोंडलकर अमित वाडकर राहुल भनगे आणि अभि चोरट आणि त्याच्यानंतर विश्वनाथ यांच्याकडून अपेक्षा होती. घोर निराशा पदरी पडून तंबूच्या आसरेला. नक्कीच सर. जसं आपण पाहिलं बॅक टू बॅक विकेट्स पडत गेल्या आणि त्याचा कुठंतरी दबाव मात्र वाई इलेव्हन संघावरती पडत गेला. आता मात्र मैदानाच्या आतमध्ये मिस्टर सतीश सनस दाखल झाले ज्यांनी मात्र गोलंदाजीच्या जीवावरती अगोदरची मॅच जिंकून दिली. आज मात्र गरज आहे. आज मात्र ज्या पद्धतीने नवी मुंबईमधील अनेक मॅचेस सतीश सनसने जिंकून दिल्या, सातारा जिल्ह्यातील अनेक मॅचेस जिंकून दिल्या, त्या पद्धतीची फलंदाजी करण्याची गरज. इथे मात्र चेंडू डिलिव्हर केलाय. हा व्हाईट प्लस वन असेल. दोन धावा स्कोरबोर्ड मध्ये अंकित केल्या जात आहेत. धावसंख्या एकूण जर पाहिली तर धावसंख्या स्कोरबोर्ड वरती लागते ती एकूण धावसंख्या 26 धावा स्कोरबोर्ड वरती लागत आहेत. म्हणजे येणारे चेंडू असतील 42 धावांची गरज आहे आणि चेंडू बाकी आहेत 8 चेंडू 42 धावा. पहिल्याच मॅच मध्ये इन झाल्या. पहिल्या येस लास्ट गो 7 चेंडू आणि 42 धावा. एक शॉर्ट पॉइंट एक डीप कव्हर पॉइंट सिली बेटर्स कॅप्टन स्टँडिंग फर्स्ट स्लिप डीप मिड विकेट लॉंग अप काऊ कॉर्नर इज एलएलएस फिल्डिंग. 7 चेंडू आणि जिंकण्यासाठी 8 चेंडू 2 चेंडू बाकी आहे. 2 बॉल विनंती करेन प्लीज. येस 2 चेंडू. येस करेक्शन केलं जात आहे. पुन्हा एकदा तुम्ही पाहताय अमर माने मॅन फ्रॉम मानेवाडी तन्वी इलेव्हन संघाकडून अफलातून. इथे मात्र दिशा चुकीची आहे. पंचांनी दंडित केले. एक व्हाईट बॉल येतोय. इथे मध्ये अजून मॅच मध्ये काय टर्निंग पॉइंट येतोय का हे सुद्धा पाहणं गरजेचं. कारण सतीश बबन सनस मैदानावरती आहे अजून सर. येस जखमी सर बहुत खतरनाक होत आहे. आणि जखमी सर आहे कारण जखमी झालेलं आहे. पाहिलं तर बरोबर उजव्या हाताला त्याचे इंजुरी स्पष्ट दिसते. अमर माने निघतोय विशाल चोरगेसाठी.
ओ इथे मात्र फ्लिक केलाय फटकेला क्षेत्ररक्षक त्याच्या गाली कोणतीही चुकी केली जाणार नाही. विशाल चोरगीची महत्वपूर्ण विकेट तंबूच्या आसऱ्याला. अडचणी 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 अडचणीत सापडलाय वाई इलेव्हन संघ. सँडी सर खराब. मी म्हणेन दर्जेदार क्षेत्ररक्षक याने मात्र गोलंदाजाला दिलेले सुरेख साथ त्यामुळे मॅच बनवलं. मी म्हणेन तो सुहास सजेल कोणी विसरणार नाही. कॅच ऑफ द डे या आजच्या दिवसात सर्वात देखणा आणि रोंगटे खडे करणारा तो जेल होता. आणि तिथेच मात्र इथे जे क्षेत्ररक्षक होते संतोषजी त्यांना प्रेरणा मिळाली. प्रेरणा स्त्रोत्र तो जेल घेतला सुहास आणि आदर्श ठेवला आणि बघितलं ओव्हरऑल इथं फिल्डिंग इथं सुपरली 32 राला. तर निक्कीच ज्या पद्धतीने आपण पाहतो की बॅटिंग आणि बॉलिंग तुमच्या हातामध्ये नसते परंतु फिल्डिंग मात्र तुमच्या हातामध्ये सर असते. परंतु या बॉलला जर थांबवतोय या बॉलला जर विकेट काढला तर शंकर दादा मोहते यांच्या 501 ओट संतेजे आणि विशालजी नायकवडे यांच्याकडून 1000. ओ इथे मात्र विकेटची संधी नाहीये. कार्पेटच्या साईने हा फटका खेळला. डीपला क्षेत्ररक्षक काऊ कोर्नरला तैनात आहेत. मात्र एक धाव घेतली जाईल आणि धावसंख्या जर आपण पाहिली स्कोरबोर्ड जर पाहिला तर एकूण धावसंख्या स्कोरबोर्ड वरती लागते ती 27 धावा स्कोरबोर्ड वरती लागतायत. म्हणजेच येणारे चेंडू असतील 6 आणि धावांची गरज असेल 41 धावांची गरज असेल. सँडी सर अशक्य मी म्हणणार नाही कठीण आहे. अरुणदादा पाटील यांच्याकडून या ओव्हरसाठी आलेत अमर माणेसाठी. मराठेगावचा अमर माणे मानेवाडी माफ करा त्याच्यासाठी अरुणदादा पाटील यांच्याकडून रोख रुपये 200. 6 चेंडू 41 धावा झाल्यात असं मी म्हणणार नाही. गणसोळीचा बबलू बबलूने बनवल्यात 48 धावा गणसोळी. मग ते क्रिकेटमध्ये काही होऊ शकतं इथे कठीण आहे अशक्य नाही. जोपर्यंत शेवटचा चेंडू पडणार नाही मी भाकीत करणं मूर्खपणाचं ठरेल. 6 गेंद 41 रन काही होऊ शकतं संतोष. गोलंदाजी मार्क वरती तुम्ही पाहताय सुहास चव्हाणला स्ट्राईक एंडला. मात्र सतीश सनस बॅटिंग करण्यासाठी सज्ज होत आहेत. अनेक मॅचेस लोअर ऑर्डरला येऊन या खेळाडूने जिंकवलेत. अतिशय चांगला फिनिशर आहे. आज मात्र गरज आहे 6 चेंडू 41 धावांची. किती षटकार मारतात. एखादा नो बॉल या मॅचमध्ये पडेल का त्या मॅच षटकार मारला जाईल का हे सगळी समीकरणं आहेत. जसे जसे पुढे चेंडू फेकले जातील तशी तशी या मॅचची दिशा सर ठरली जाईल. सर नक्कीच अनुमान आपण लावू शकतो असं घडेल तसं घडेल. आणि आज आहे गणेश जयंती. गणेश देवा बाप्पाला मात्र नवस केलेला असेल कदाचित कारण एवढी दुर्दशा देवा चालू द्या. आणि गेलेला माणसं हा जो सामना आहे तो आमच्या जवळ येऊ द्या. ओटो संतोष यस सुवास टू सतीश सनस. ओहो इथे मात्र बॅट स्विंग केले परंतु बॅट आणि बॉलचा मात्र संपर्क होत नाही. एस टी रक्षकाच्या हातामध्ये चेंडू मात्र जाऊन स्थिरावतोय. सुवास अफलातून काय झेल टिपला होता क्या बात आहे सुपर बॉलिंग. ओ इथे मात्र याही चेंडूला मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न केला. या क्षेत्ररक्षक त्याच्या खाली येतील. एक धाव मात्र कम्प्लीट केली जाते का हो यस इथे मात्र एक धाव कम्प्लीट. आणि नक्कीच इथे मात्र सतीश सनस नी ही मॅच सोडली असं चित्र मात्र सर मैदानाच्या एकदम जखमी आहे कारण त्याच्या त्या हाताला इंजोर झाले त्याच्या स्पष्ट जाणवते क्लिअर पिक्चर. खूपच त्रास होतोय आणि त्या दुखापतीने खेळते हे त्याचं माझे खरोखर मोठेपणा आहे. ओह इथे मात्र समोरच्या दिशेने फटका खेळ आहे. चांगलं क्षेत्ररक्षण दर्जेदार क्षेत्ररक्षण. सर क्रिकेटमध्ये जर आपण पाहिलं तर बॅटिंग आणि बॉलिंग तुमच्या हातामध्ये असते परंतु क्षेत्ररक्षण मात्र अशा पद्धतीचं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतं. ते क्षेत्ररक्षण 32 राला 11 करताना आपण संपूर्ण या मॅच मध्ये पाहिलंय. अफलातून जेल टिपलेत अफलातून बॉलिंग केले अगदी 32 राला 11 शो पाहायला मिळाला. इथे मात्र आडव्या बॅटनी फटका खेळलाय आणि दो एक धाव कम्प्लीट केली जाईल. इथे मात्र कुठेतरी पराभवाचं अंतर कमी करताना मात्र हा वाई 11 संघ औपचारिकता बाकी आहे. परंतु सर आजच्या संपूर्ण दिवसाबद्दल तुम्ही काय म्हणाल सर. ओव्हरऑल अफलातून हा जो असोसिएशन चॅम्पियन ट्रॉफी आकर्षित केले तमापण काय बरेचसे माझे पाहिलं. अहो हे फटके हे अगोदर अपेक्षित होते. थोडा उशीर आले पण तोपर्यंत सामना मात्र निसटला होता. बॅटमधला तडाखा इंजोर प्लेअर सतीश सनस कुकार जखमे सेर आहे. एक चेंडू आणि 33 धावा स्पष्ट आहे. चित्र खुला झाला एवढंच मी म्हणेन. एक चेंडू आणि 33 शेवटचा चेंडू असेल आजच्या दिवसामधला. आणि कोणता संघ सेमी फायनल तर इथे मात्र चित्र मात्र स्पष्ट होताना पाहायला मिळतं. येस दुसरा संघ असोसिएशन चॅम्पियन ट्रॉफीचा दुसरा संघ या ठिकाणी ठरतोय. 32 शिराळा 11 संघ अतिशय चांगली कामगिरी आजच्या दिवसामध्ये केली आणि 32 शिराळा 11 संघ जाऊन पोहोचतोय असोसिएशन चॅम्पियन ट्रॉफी 2022 या स्पर्धेमध्ये
संडेला असोसिएशन ने 501 ते लावलं होतं 32 धावांनी हा संघ विजयी ठरतोय. 32 शिराळा 11 संघ विजय रेटरेकर सर आणि संपूर्ण खेळाडू सर्व खेळाडूंना खूप साऱ्या शुभेच्छा. काय योगायोग आहे, काय मॅजिक फिगर. 32 शिराळा 32 धावांनी विजयी मोठ्या सामने. अक्षय कदम तारीफ करतो आम्ही स्कोरच्या भूमिकेमध्ये. थोट प्रक्षेपण पाहिलं तर खेल चॅनल याने सुरेख दाखवलं आणि आजच्या दिवसामध्ये मला एक दिवसासाठी आपण बोलवलं. सुवासाठी 200 रुपये पारितोषिक. थँक्यू सो मच, एका दिवसासाठी आपण मला आमंत्रित केलं संतोष देसाईने आणि आपला माझा सन्मान केला त्याबद्दल संपूर्ण. तर मी खास तुमचा संतोष देसाई हे आभार मानेन. संपूर्ण कोर कमिटीचा आभार, कारण जेव्हा जेव्हा तुमचं आयोजन असतं तेव्हा तेव्हा मग तुम्ही मान सन्मान देऊन आपण मला बोलवतात या समोर कक्षामध्ये. जय हिंद जय महाराष्ट्र. आजचा प्रवास माझा इथे संपलाय. 32 शिराळा संघ आणि असोसिएशनच्या सर्व पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी व्यासपीठावरती बोलेन. त्याचबरोबर वाई असोसिएशनचे जे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांनाही विनंती करेन की आपण मंचावरती या. इथे मात्र एक विशेष सन्मान आम्ही या ठिकाणी व्यासपीठावरती करतोय.